हॅलो, एस एम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला, आज आपण वांग्याची कोरडी भाजी बनवणार आहोत। इथे मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे। इथे मी गॅसवर कढई ठेवून याच्यामध्ये आता 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। 2 किंवा 1.5 चमचे टाकून घ्यायचं आपल्या आवश्यकतेनुसार। तिथे मी आता अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहे। मोहरी टाकून घ्यायची। अर्धा चमचा जिरे। मोहरी तडतडून झाली की आपण जिरे टाकून घेणार आहोत। मी लाल तिखट घेतलेला आहे। अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हळद पावडर आणि 1.5 चमचा मी इथे अंबारी मसाला घेतलेला आहे। तर चला, आता आपली मोहरी तडतडून झालेली आहे। मी आता इथे अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे। इथे बघू शकते अशा पद्धतीने। जिरे टाकून झाले की आपण आता हे मसाले टाकून घ्यायचे। मसाले टाकून झाले की आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला छान असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं। लगेच आपण याच्यामध्ये पाण्यातून काढून असे त्याच्यात वांगे टाकून घ्यायचे। चांगलं स्वच्छ 2-3 पाण्यात घेऊन आणि कमी गॅस करून आपण याला आता मंद आचेवर वाफवून घ्यायचं चांगलं। फक्त हे आपण धुवून टाकलेल्या पाण्यामध्येच असं शिजू द्यायचं, वरून पाणी नाही टाकायचं। अशी कोरडी भाजी खूप छान होते। कोरडी डब्यासाठी पण आपण ही भाजी मुलांना देऊ शकतो, मोठ्यांना पण देऊ शकतो आणि तोंडी लावायला तर फारच छान आहे। वरण आपण ही वांग्याची कोरडी भाजी आपण वरण भातासोबत, खिचडीसोबत पण अशी तोंडी लावू शकतो, म्हणजे छान लागते ती। आणि पोळीसोबत, भाकरीसोबत पण आपण ही भाजी खाऊ शकतो। आता याच्यात आपण मीठ टाकून तरी ते बघू शकता। मी थोडासा अर्धा चमचा मीठ टाकते। मीठ टाकून झाल्यानंतर याला छान अशी मिक्स करून घ्यायची चांगली। तिथे बघू शकता आणि याला असं वाफवरच होऊ द्यायची, याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही। आता याला आपण आता झाकण ठेवून याला वाफवून घ्यायची चांगली शिजेपर्यंत। तर अशी कोरडी भाजी खूपच पटकन होते, 5-10 मिनिटातच तयार होते। इथे बघू शकता। आता याच्यावर आपण 10 मिनिटं झाकण ठेवून याला शिजवून घ्यायची आणि ती तेलामध्ये शिजवायची, त्याच्यामुळे खूपच छान चविष्ट लागते, छान लागते। 2-3 मिनिटं आपण याला ती चांगली खालीवर करून घ्यायची पूर्ण अशी आणि थोडी आता आपण 2-3 मिनिटं आपण आपल्याला 4-5 मिनिटं अशी गॅसवर याच्यावर झाकण ठेवून अशी वाफवून घ्यायची। आपण इथे बघू शकता किती छान आपली भाजी अशी तयार झालेली आहे। वरून आपण कोथिंबीर पण टाकून घेऊ शकतो। इथे बघू शकता 10-15 मिनिटामध्येच आपली भाजी अशी छान शिजून वाफवून तेलामध्ये परतून तयार होते, फ्राय करून। तर आपण याला वांग्याची चटणीसुद्धा म्हणू शकतो। तर अशा पद्धतीची तुम्ही भाजी नक्की करून बघा आणि 10 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते, ज्याला जास्त वेळ पण नाही लागत आणि खायला पण खूप छान लागते आणि झटपट होते। वरण भातासोबत, खिचडीसोबत तुम्ही ही भाजी वरण भातासोबत, खिचडीसोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा मुलांना टिफिनला पण देऊ शकता, लहानांना, मोठ्यांना। तर अशा पद्धतीची वांग्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। तर इथे बघू शकता अशी छान आपली वांग्याची भाजी तरीदार अशी तयार झालेली आहे, कोरडी भाजी। हे बघा, आणि अशी दाबताक्षणी अशी ती तुटते पण पटकन शिजते, त्याला काहीच लागत नाही, पाणी पण लागत नाही, काहीच नाही। बघू शकता। तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।